चला इथे आपण परत आपला एक गेस्ट रिव्ह्यू घेऊया. तुम्ही कुठून आलात? मुंबईवरून. आणि किती दिवस स्टे होता आपलं हे? 4 दिवस. कोणता रूम? गोल्डन. हां, तुम्हाला रूम कसं वाटलं आणि सर्विस कशी वाटली? खूप छान, मस्त. सर्विस पण छान आहे, जेवण पण छान, मस्त वाटलं. नाश्ता फिश हां, काय खाल्लात जेवणामध्ये? काय काय ऑर्डर होती तुमची? मी तर खाल्लं सुरमई थाली. तिने खाल्ली, या लोकांनी खाल्ली काय व्हेज थाली पण छान आहे, क्रॅब पण छान आहे, खेकडा थाली पण तुम्ही खेकडा खाल्ला. थाली आणि चिकन वडे आणि सगळं आवडलं. नाश्त्यामध्ये घावणे, चटणी. येस, यांनी सर्व व्हरायटी ऑलमोस्ट खाल्ली. कारण म्हणून आम्ही ट्राय केले सगळे, बरं वाटलं. थँक्यू. आणि कुठे कुठे फिरला? 2 दिवस फिरला ना तुम्ही? मीच फिरवलं यांना. आणि आम्हाला दादाने फिरवलं, एकदम पॅशनेटली फिरवलं. सर्व फिरवलं, दमवलं एकदम. नाही बरं वाटलं. जसं फिरवलं असं कोण घरचा माणूस फिरवतो तसं फिरवलं. येस. मामा, छान दादा. एन्जॉय केलं. आणि व्लॉग तुम्ही सर्वच बघायचे का? हो, मी बघायचे, हे दोघे जण कधीतरी. आता रेग्युलर बघतील. आता बघतील. थँक्यू. सुगंधाच्या हाताला पण छान चव आहे, मस्त. सगळे बरे वाटले. काजल, पप्पू. येस, थँक्यू. तुम्ही आलात ना, एवढं छान वाटलं आम्हाला. या कधी आलात तर मुलुंडला. चल, 4 दिवसाच्या माणसांचं चेकआउट झालं आणि तुम्हाला मी आता पार्सल दाखवतो. इकडे पार्सल माझ्या हातावर काढ. अशीच काढते, मला येत नाही, निघत काय काढलंय? नाही मेहंदी बरोबर. मी बघते काढायला जमते काय. अच्छा, हा, आली चांगली तरी चालेल, नाही आली तरी नाही चालेल. आली तरी मग माझ्या हातावर पण ट्राय करू शकतेस तू बिंदास. चला, आता ह्याच्या अगोदर जे गेस्ट गेले काजल, त्यांनी पार्सलमध्ये काय घेतलं? चपाती भाजी, 8 चपात्या चपाती आणि 3 वाटी लाल माठची भाजी हे घेतली. आणि आता पण म्हणजे हे संध्याकाळचं चेकआउट असेल ना, तर आमची गडबड नसते, म्हणून आम्ही पार्सल देऊ शकतो. आता पण पार्सलमध्ये बघा, त्यांनी 8 घावणे चटणी, 4 प्लेट घावणे चटणी मागितली आणि चटणी एक्स्ट्रा. तर 2 मध्ये चटण्या दिलं, दाखवतो बघा तुम्हाला. वहिनी उघडता येईल का? ते जरा उघडा. हे किती झाले होते? 8 झाले, ठेवलात ते. ओके, अशी हे 2 भरले आहेत ना, 8ला आहे ती आहे, पण एक टाकून द्या, म्हणजे एक एक्स्ट्रा अशी समजा भूक लागली तर खातील होती. 8 मागितलं तर 9 दिले, म्हणजे ही अशी आम्ही पार्सल सिस्टम पण देतो बघा सर्व. हे झाले घावणे आपले 9, म्हणजे 4 प्लेट पार्सल. हे बघा असे. चला, 5 व्हेज थालीची ऑर्डर आहे आपली. भाज्या कोणकोणत्या आहेत? पनीरची भाजी आणि एक स्पेशल भाजी. कोणती भाजी आहे ही? येस, पनीर आणि बटाटा फ्राय. हे बघा, 5 व्हेज थालीची आपल्याकडे आज ऑर्डर आहे. चेक इन चेकआउट आपलं चालूच असतं. ओके, मध्ये ठेवा. हे घ्या. चमचे ठेवलेत. चला, ते आपले तिकडचे रूम आहेत ना, मध्ये इथे जेवायला आम्ही बोलवलं त्यांना. तर 5 व्हेज थाली बघा, संपूर्ण कंप्लीट झालेली आहे. त्यासोबत जेवण बघूनच आधी ते घाबरले, त्यांना वाटलं बापरे एवढं जेवण. पण जेव्हा जातो ना जेवण, तेव्हा आवडतं. आणि हे असं जेवण आहे ना की ह्याचं अपचन होणार नाही, बरोबर. किंवा तुमच्या शरीराला बोलतात ना पोट दुखणार नाही असं, कारण हे शेवटी घरगुती जेवण आहे. घरगुती सगळं ताजं फ्रेश. जेवण. दुपारचं व्हेज वेगळं असतं, वेगळं असतं. रात्रीचं व्हेज वेगळं असतं. हो, हां, असं एकदम छान. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल तर घरगुती जेवणासाठी आमचा अंश तुम्ही प्रिफर केला पाहिजे. आम्ही तुम्हाला एक गॅरंटी देतो, तुम्हाला जर क्वालिटी पाहिजे असेल रत्नागिरीमध्ये विथ स्टे विथ फूड, तर आम्हाला प्रिफर करा. बाकीचे भरपूर स्टेज आहे, पण क्वालिटी फूडसाठी आणि क्वालिटी स्टे आणि येस, आणि माझ्याकडून आम्ही सर्व्हिस द्यायला इथे बसलेलोच आहे. 5 असो नाही तर 25 असो, आम्ही देऊ शकतो एवढी क्वालिटी. 25 पर्यंत आम्ही क्वालिटी देतो, त्यापुढे आम्ही स्वतःहून नाही म्हणतो. आम्हाला नाही झेपत तर आम्ही, आता मला जेव्हा 25ची कॅपॅसिटी तेव्हा 32 माणसं येत होती, मी बोललो बघा ॲडजस्ट पण होणार नाही आणि तेवढं आम्हाला बनवता पण येणार नाही. मग नाही, जेव्हा पॉसिबल होतं तेव्हा. येस, आज खेकडा घरगुती म्हटल्यावर थोडंच असणार ना. येस, कालपासून खेकडा थाली, चिकन थाली, सुरमई थाली, व्हेज थाली तर 3-4 प्रकार बनले. हा आठवडा गिफ्टचा आठवडा आहे ना.
हे काय गिफ्ट साडा आता यावेळी तुला देऊ का काजलला देऊ सांगा. तो काजलला पहिला माझ्या काजलला आता लवकर उघड एक उघड आणि दे. हे बघ काय तर मनात आवडतं. ढोकळा कधी खायचा हे उघड जरा बघूया. हे उघड बघ काय आहे. चिकटपट्टी लावलेली असते त्याला. रवा केक तुला नव्हता दिलेला ना परवा ते. हे का हा ह्याच्यासोबत हे ढोकल्याबरोबरची चटणी तुला आणि हे तेच आहे ना. नाही वेगळं आहे. थांब. काय आहे? केक आहे. उघड त्याचा मग साईडने उघड मग. खा मग तू. पेस्ट्री वाटतं ती. हा पेस्ट्री आहे. दे. आम्ही नाश्ता करतोय. ऍपल नाही ना. तुझं ढोकळा आणला तर म्हटलं 2 पीस खाल्ले मी. हे आता बाबू ते नाही तुम्ही खा काव्याला दे. तुम्ही खाल्लं आहे ग. हा मग राहू दे. काव्या खा तू काव्या खा. ती खाते तू का नाही घे. एक घे तुला. आणि केक हा बघ इकडे आहे. हे काय हा तू राहू दे तो नंतर खाऊया. हा घे हा घे तू. दे दे. चला सगळ्या पुंच्या खाना आलेला आहे. चला या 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 या. खाली पडलं. ए डुबूला बघा पाणी दिलं की पाणी पिते. पी पाणी पी. आमचा मोगॅम्बो मोगॅम्बो. पी. काळू हे काळू इकडे. चला तुमच्या अगोदर मी आलेलो आहे. चल बुबू. बुबू पण आली. असंच वरती यायच्या अगोदर सलाम करून यायचं आम्हाला. सलाम सेठ. हां बाईला सांग सलाम करायला. ती पण आली. सरळ आतमध्ये. तर कसं काय झालेलं आहे एवढं. एवढे भिंत उभे राहिलेत बघा इकडे. काय झालं. अर्ध झालं वाटतंय. ही अशी एंट्री आहे. ही पण एंट्री आहे की काय. नाही ते काय काय होईल ते सर्व सरप्राईज असलं पाहिजे ना. एक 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 सर्व आता तुम्हाला सांगितलं तर मोठं कसं. वाटतं ना हॉल. हॉल सारखं वाटतंय. ते हॉल आहे का काय ते अजून पण अजून नाही माहिती आहे पण असं वाटतंय. आता जाऊ एक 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 बघा कसं वाटतंय ते. चला तुमचं स्वागत आहे. इथे एक झालेलं आहे. हां इथे एक रूम झालेला आहे. चिरे खाली ठेवले तर सर्व पाहायला लागतील बघा. आणि तिथे तिथे एक वॉशरूम आतमध्ये जा बघ. ती खिडकी तिथे ठेवली आपण आणि एक इथे एक खिडकी ठेवली. इथे एक खिडकी आणि इथे कॉमन दरवाजा आहे दोन्ही रूम्सच्या मध्ये. हा मग आपले आंबे आले ना मग खिडकीतून हात घालून आंबे काढायला बरे. त्यासाठीच खिडकी ठेवली ना. आहे ना व्यवस्थित मोठं. हा चला मग हा हे कसं जॉईंट आहे. हा जॉईन केलाय. जॉईंट असलं तरी वॉशरूम आहे. प्रत्येकाला दिलेत म्हणजे नंतर वॉशरूमचं टेन्शन नको. कधी माणसं वाढली तर कसे वॉशरूम कमी पडतात ना. मोठा आहे बाप्या. मोठाच ठेवायचा. हा हे बघ मोठा आहे. येस
आणि हे अजून कसं लेवल करायचे तर करायची असं त्याच्याने दबत गेले ते. चला हे असं तर बाहेर पडल्यावर हा जा बुबू पण बघते, बुबू पण बघते. ती येईल टॉयलेट करून बघते हा, ये तिला पण बघायचं आहे ना काय केलेलं आहे ते. हे बाई असे होल पडले ह्याच्यात परत माती टाकायला लागली बघ. आता तिसऱ्या रूम कोणतरी एक लपलेला आहे रूम मध्ये कुठेतरी. होय पटकन हो करेल इथे झाला तुम्ही हॉ करत या खड्ड्यात. इकडे जाऊ मस्त. हा तिसरा रूम आम्ही कनेक्ट नाही ठेवलाय, सिंगलच ठेवलाय. हा बरोबर आहे ना. कोणाला स्पेशल पाहिजे असतं ना. हा विथआउट आणि ते पण आतमध्ये तसंच आहे सेम. मस्त. ओके जाऊ तुम्ही आता चौथे. येस आणि चौथ्यात पण 4th आणि 5th रूम हा भरपूर मोठा आणि भरपूर हे आहे स्पेशल रूम असतो ना तो जॉईंट केलाय ना. सर्वच जॉईंट आहे तिकडे ते. काव्या तू खाली जाशील मग तुला मी वरती घेतो उंचीनी. बघूया उंची बघूया. मी घेल वरती बोललो तर तिला भरोसा आहे बघ. मी जा थांब मी पहिला हात देतो. जाईन तसं खाली उतरेन. हे बघ का कनेक्ट कसे आहेत. हे कनेक्टेड आहे. हा पण तसंच आहे आतमध्ये वॉशरूम. म्हणजे भिंत उद्यापर्यंत होतील आणि हा कनेक्ट आहे बघ. लहान वाटायची. हे बघ हा कनेक्ट आहे आणि ह्याला बघ किती स्पेस दिली आहे बघ तिकडे. बघ हा पण एक मोठा एक मोठा आहे. म्हणजे हे किती कनेक्टेड आहे ना. 1 BHK सारखं झालं नाही. 2 बेडरूम हॉल असं ना. पण त्याला पण 2 वॉशरूम आहे आणि इथे वॉशरूम नाही दिलेला आपण. कुठे इथे वॉशरूम नाही दिलेलं. मी जाऊ इथनं. अगं उतरणार कशी. ती उतरेल ती वर. काव्या जरा इकडे आहे. अशी आहे उंची दाखव. नाही हो तिच्यावर उभी नको राहू, खालीच उभी राहा. ग्राउंडला उभी राहा. बरोबर काव्याच्या इकडे जरा पुढे अजून. बरोबर एवढा कपाल. आयब्रोजच्या जरा खालीपर्यंत उंची आहे ती हाईट. नाका एवढी कानावडी आहे. आता तुला वर घेणार ना तर राहा इकडेच. आता राहिली आपण. आता राहा इकडेच राहा. ती येऊ शकते. म्हणून हे बघा ही एक सर्वात रॉयल जसं आपला गोल्डन सिल्वर कसा आहे तसा हा रॉयल आहे कनेक्टेड सर्व. बरोबर आहे ना. तिकडे नको चढू. आणि खिडक्या बघ, ही खिडकी भरपूर मोठी आहे ना. हा पण आला बघ मोगॅम्बो. ए तिकडे नको जाऊ. पडशील आणि पाठी काय आहे? उडी मारायला बघतो. पाठी माडांचे खड्डे आहे सर्व. होय. ओके आणि ह्या साईडला आपण स्पेस ठेवली अशीच. ही खिडकी आहे ना. ही खिडकी आहे. ही पण खिडकीच आहे. हे जेवढे मोठे ठेवले ते खिडकी का ठेवले? व्हेंटिलेशनसाठी ठेवले सर्व. मग किती मोठी स्पेस झाली बघा. आणि ही हाईट एवढीच आहे. ही हाईट एवढीच आहे. आता ह्याच्यावरती लेंटलचं काम होईल परत. चालेल ओके बस. मस्त आहे. पूर्ण ते बघ ते ऑलमोस्ट कम्प्लीट झालं. तेवढे आता हे भिंत उचलणार आता अजून सर्व. उद्यापर्यंत होईल. हा काय म्हणतो बघ. हा काय सांगतोय? काय काय सांगतोय? चल ते बोलतात चला आता बाद झाला बोलतो. चला दिवाळीचे लाडू बघा चालू आहे आमचे. हे लाडू कशासाठी? दिवाळीचे लाडू नाही ते. मग तुला या वर्षी मी दिवाळीला लाडू बांधले ना. तू कधी दिवाळी एवढा मोठा झाला कधीच दिवाळीचा प्रकार खाल्ला नाही. तुला आवडत नव्हता. पण यावेळी मी बिझी असतो ना तर मला नाश्ता करायला जेवायला मिळत नाही. जेवायला पण मिळत नव्हतं म्हणजे लंच करायला मिळत नव्हतं. टाइमच नव्हता. तर मी फक्त 2-3 लाडू खाऊन बरोबर राहायचो मला. तर हे ड्रायफ्रूटचे लाडू बघा असे आमच्या घरी बनतात आणि चव एकदम सुंदर आहे. जी मी खाल्ली एकदम मला आवडले. आता मी काजलला पण बनवतो आणि काजलला विचारतो कसे झाले ते सांग. खाऊन टाक पूर्ण. नरम आहे. माझे हात आहेत ना चांगले. हात मला खराब आहे ना. हात नाही लावायचे. चांगले. मग खाऊन टाक. थांब ना. एकदम छान झाले. एकदम मस्त झाले ते. मस्त झाले. एवढे होतील ना. 2 दिवसाला 2-3 खाल्ले की महिनाभर. हे तुझ्यासाठी मी खास. कधी तू लाडू करंजी कधी खात नाहीस. साधे पुरणपोळ्या सुद्धा तू खात नाहीस. पण या वर्षी बघितले 10-12 लाडू उरले होतेत ना. बांधता तू 3-4 खाल्ले होतेस. हा मग ते उरले होतेत ना ते तू आवडीने खाल्लेस. तुला आवडले असे ड्रायफ्रूटचे लाडू. म्हणजे उपाशी राहायला नको आणि आपल्याला एवढं बांधकाम करायचं आहे होमस्टे सांभाळायचं आहे एनर्जी पाहिजे. हा म्हणून खात गेलो. आपला नाश्ता उशीर असला तर 2 लाडू खाशील म्हणून मी तुझ्यासाठी खास बांधले. बरोबर. नाश्ता करायला पण वेळ मी काढत नाही. पाहिजे असली ना तुम्हाला तर मी एकदम मस्त दाखवेन.
ड्रायफ्रुटचे लाडू हा. आहेत. ड्रायफ्रूट वाटून नाही टाकले, बारीक करून. हे गरम गरम खायला मला जास्त आवडतात आता हे. हा. आता बांधताना वळताना खायला बरं तुला अजून हे बघ पाहिजे